हे सेमी हाफ रोस्टेड मी पहिल्यांदा मागवले. मी ट्राय करून बघणार आहे कसं आहे टेस्ट ह्याचं. कारण की ते सगळं हाफ रोस्टेड जुहू फूड रोस्टेड हे मी सारखंच मागवत असते. पण मी ह्यावेळेस सेमी हाफ रोस्टेड मागवले. बघू ह्याचं टेस्ट कसं असतं. छान टेस्ट येतं ह्याचा, एक नंबर. सो नाईस, टेस्ट भारी येतं ह्याची. चांगलं आहे टेस्ट ह्याचं सेमी हाफ रोस्टेडचं, छान आहे.